मालक नमस्कार। नमस्कार, आपला परिचय सांगा। माझं नाव नवनाथ बाबा सुबोसली, राहणार चिकमहूत, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर। माझा मोबाईल नंबर आहे 97 30 78 13 41। भावाचा नंबर आहे 95 45 85 72 53। तर मी आभार मानतो की खिलार नादखोळा परिवाराचा आणि खिलार शेतकरीची शान यूट्यूब चॅनल का मानतो, तर आतापर्यंत खिलार नादखोळा परिवारातर्फे लय जणांनी त्याचा पुरेपूर फायदा घेतला, पण त्याचं मनोगत, त्याची काव्यता ही कोणीच सांगितलेली नाही। पण माझ्या मनात बरेच दिवस होतो, आणि राजसाहेबाचं माझं एक कम्प्लीट ह्या खरसून यात्रेला एक वर्ष झालं। बऱ्याच बायलांची माझ्यासमोर मुलाखत घेतली, पण नवनाथ मामा तुमची घ्यायची घ्यायची, पण आम्ही कधी प्रेस केलं नाही त्यांनी, पण आज योगायोग दिवस आला ती। पण काय लोकांनी त्यांचाच फायदा घेतला, कोणाचा बैल जर असला तर आजकाल पूर्वीच राजे राहिले ना, प्रत्येकजण हातात मोबाईल आहे की त्या मोबाईलद्वारेच बैलाची माहिती किंवा काय असतं। तर राजसाहेबांनी आज म्हणजे सर्व्हिस पुण्याची म्हणजे 5-50 हजार त्यांना महिन्याला पगार भेटला असता, पण स्व इंजिनिअरिंगची, पण त्यांनी ती सोडून ही मार्ग निवडला। पण हे त्यांची व्यथा कोणीच त्यांच्या पुढं मांडली नाही किंवा जगासमोर मांडली नाही, पण ही माझ्या मनात असायची की आपण एवढा माणूस आज कामधंदा सोडतो आहे, एवढे लोकांची ही करतो आहे, पण त्यांचं एक दिशी नाव घेतलं नाही का? तर तुम्हाला आज 5-50 हजार रुपये पगार भेटला तर ते तुमचा परपंच, पण तुम्ही आज जगाचा परपंच बघताय। कशामुळं आज आमच्या घरी आला, आमचा बैलच माहीत नाही कोणाला। बरं, हे जे पूर्वीचा पण बैलाचं हे कोणालाच माहीत नव्हतं महाराष्ट्रात, तुमच्यामुळे ही बैल उजेडत आलता। आज महाराष्ट्रातली कोणाचीही बैल असू दे, आज तुम्ही त्यांच्या घरी जाताय पदरनं त्याला जाळून त्याची उजेडत आणताय, पण त्यांचा परपंच तुमच्या परपंचात तुम्ही काहीच बघितलं नाही। आजकालची दृष्टिकोन शिकलेल्या माणसाचं कसं आहे, आज 50 हजार आपल्याला पगार मिळाला, आपला परपंच किती, पण ह्या खिलारला नवीन रूप आणायचं काम तुम्ही केलं। गोरगरीबाई गाय असू द्या, बैल असू द्या, त्याचं दूध किती देते किंवा एखाद्या शहर क्षेत्रात वासरावाल्यांना तुमच्यामुळं मार्गदर्शन, बाबा कुठल्या बैलाचं वासरू पळतं आहे हे तुम्ही उजेडात आणलं। फक्त माझी प्रत्येक बैलवाल्याला विनंती आहे की थोडं तरी त्या चॅनलच्या मालकाचं किंवा ग्रुपचा आभार माना, त्या माणसानं स्वतःचा परपंच सोडून आपला परपंच बघायचं चालू केलं आहे, त्याचं थोडं काहीतरी कळकळीचं ते मांडा। त्यांचं तुमचे एकाच राजसाहेब पिढीचं नाही, तुमच्या वडिलांपासूनही चालतं आलं आहे, आजोबापासून, पण आता या पिढीत कसं होतं आहे, बाप पैलवान असला का पोरगा होत नाही, आणि हे आता बदलत चाललं आहे। आता आम्ही एक बाबा जिवंत आहे, आता आमच्या पोरांना लग्न आता आमच्या आईला होता, आमच्या वडिलाला होता, पण इथनं पुढेही, पण आम्ही बाबा जिवंत आहे तोपर्यंत बैल दारात राहणार। आता 7-8 वर्ष झालं बाबा वाहिले आम्ही, पण बैल अजूनही का, त्याचंही काम नाही आणि माझंही काम नाही, आणि बैल पाळायचं म्हणजे एकट्या दुकट्याचं काम नाही, त्याला वस्तात पण चांगलं लागते, ते गुरु पण चांगलं लागते, ते गुरुचा आदर राखणं ही कुठल्याही पैलवानाचं असू द्या किंवा बैल क्षेत्रात असू द्या, 100 माणसात जर वस्तात दिसला तर त्याचं गुडगुड टिकून पाय धरायचं असते ती, त्याचं का धरायचं असते ती, तर ती एखाद्याला कमीपणा वाटतो का त्याचं पाय धरायचं आहे ती, अरे पण त्याच्यामुळं तू आहे आज, तुला कोणी शिकवलं? तसं आमचं गुरु भारत मामा मळगे, आंबीची चुलीचं गोडशे मामा, कवटळीच दगडमुळे, असे बरीच नावं घेईल तेवढी थोडी आहे ती, एखाद्याचं नाव घेतलं तर ती म्हणते माझं काय घेतलं नाही, पण मग आमचं बाबांचं एवढं गुरु आहे ती ना, आज पण काय वारली ती काय जिवंत आहे ती, पण 100 माणसात दिसलं तर आम्ही बाबा त्यांच्या पाया पडल्याशिवाय कधीच जात नाही पुढं, त्यात काय कमीपणा, वस्ताचं गुरु वडिलांनंतर फक्त गुरुच असतो, ही दोनच माणसं जीवनात आपल्याला ज्ञान देणारी, जन्म देणारे आईबाप आणि दुसरा वस्तात गुरु। तर वस्ताचं गुरुचं आदर करायचं का, त्याची निंदा करू नका मागं, त्याला व्यवस्थित हे करा, कुणाचाही बैल चांगल्याला चांगलं म्हणा, आणि खिलारचं का संगोपन करायचं ही राजसाहेबांचं लय दिवस मला सांगणं होतं। तर खिलार ही नाद म्हणजे असा आहे की पैसेवाल्यापाशी नाही, गोरगरिबाच्या घरी ते जलमतं आहे, पण त्याचं नाव पण होतं आहे, खिलारचं दूध ही ती म्हणा ही इथनं पुढच्या पिढीला चांगलंच आहे, ज्याच्या दारात गाय आहे त्याला काहीच कमी नाही, पण काय पिढी शिकलेली म्हणणार काय गाय पाळायची दूध एकात, अरे पण तुम्ही एकात दूध घेणं आणि घरच्या गायचं दूध खाणं ती बघा काय आहे ती। मागाशी सांगितलं की प्रत्येक घरात बाप पैलवान झाला म्हणजे लेख पैलवान होत नाही, मात्र या खिलार दुनियेत किंवा खिलार क्षेत्रात या खिलार शेतकरीची शान चॅनलने ती बाजी मारली आहे का? हां, मारली आहे ना, प्रत्येक घराघरात ज्याला आज कोल्हापूर भागापर्यंत तुमचं, आता रोज मी यूट्यूबला बघतोय, प्रत्येक पोर मुलं नाद लागायला लागला लोकांना, एकतर गाय दारात असावी, त्या गायची तुम्ही महत्त्व सांगताय किंवा त्यांनाही पटायला लागले गाय दारात असणं म्हणजे काय आहे, आणि गाय म्हणजे ज्याच्या दारात गाय आहे ना तुमच्या 10 लाखाला कोण बघत नाही, एक गाय दारात असू द्या, आजकाल गाड्या यायला, पूर्वीचा काळ राहिला नाही, पूर्वी 50-50 गाय असायच्या खिलार माणसाच्या दाराकडे, आता एक गाय नाही काय काय, पण काय काय ज्या लोकांच्या दारात गाय आहे त्याला विचारा काय किंमत,
आज आठपडी जी रोड आहे ती 4-4-5-5 लाखाला बैल विकला जो जाधवांनी, मग त्यांचा थोडा आदर्श घ्या ना तुम्ही. तुम्ही चांगली गाय पाळा, चांगला बैल भरवा, कोणाच्या माहितीने भरवा. आता माझ्याच घरात बैल आहे म्हणलं का एखाद्या बैलवाल्याच म्हणणार माझाच दावा, तसं काय ना. ज्याला आवडे अनुवास सर, आता पंढरपूर भागात काजाळा धावती ती, पण पंढरपूर भागात 50% आपल्यासारख्याला गाई. आता काय झालं तर शहरी क्षेत्राचा कल वाढला. अहो एका एका बैलाला 10-20-50 लाख किंमत झाली. जर एखाद्या गायीला वासरू चांगलं जलमलं तर ती वासरू समजा आपलं 50 लाख एक ते पुढचा लाखाला एकतोय अशी कितीतरी उलाढाल होत जाते शहरी क्षेत्रामुळे. या सगळ्या घडामोडी ज्या घडत आहेत ह्या कशा समजत आहेत, किंवा हा बदल कशामुळे होतोय, किंवा लोक जागी का होतात आणि कशामुळे होत जागी? पूर्वी कसं असायचं, यात्रेत गेलं तरच बैल माहीत व्हायचा. आता प्रत्येक हातात मोबाईल आहे आणि असण्यापेक्षा यूट्यूब चॅनलवाल्याचं तर आता कुठं एवढं कोण म्हणणार खेळाडूसाठी अपदायच आहे. पण सगळं परपंच सोडून, राजसाहेबांनी सर्व्हिस सोडून, की प्रत्येक गाईवाल्याच्या घरने एखादी चांगले त्यांच्या डोक्याला जर गाय लागले तर लगेच तिचं चित्रीकरण करणार की लोकांपर्यंत पोचवते ती त्या गावात गाय चांगली आहे किंवा त्या गावातला बैल चांगला आहे. तर त्याच्यामुळं शेतकऱ्यांना किंवा गोरगरिबांना कळते शहरी क्षेत्रात एखाद्या गायचं वासरू जर चांगलं असेल तर ती उजेडात आणती त्यांच्यामुळं ती व्यापार करणाऱ्यापर्यंत किंवा बैलगाडी क्षेत्रावाल्यापर्यंत ती पोचवते. बैलगाडी क्षेत्रावाल्याला तर माहीत आहे का ह्या गाईचं ह्या बैलाचं वासूर आहे, विक्री करायची. बरं आता लंपीमुळे 5 महिने बाजार बंद आहे, तर आज शेतकऱ्याला एखाद्या मुलीचं लगीन अडचण आहे त्यानं कुठनं, तर तुमच्या चॅनेलद्वारे तुम्ही जर एखाद्या वासराचं व्हिडिओ टाकलं बनवलं तर ती त्या लोकांपर्यंत पोचवतो आणि त्या माणसाचा फायदा होऊ शकतो. घरनं बैल विकतो आहे कशामुळं, तर या खेळार शेतकरी शानमुळं आपल्या युट्यूब चॅनलमुळे मिळवून दिला. बार म्हणजे अगदी 75% म्हणा, 25% बाजारात कोण येऊन 75% घरनं विक्री तुमच्यामुळे होते लोकांची, आणि मनाबानात घराघरात तुम्ही पोचवलंय द्या कोल्हापूर वास्तव अगदी. हा आणि ती ओरिजिनल अजून, असं काय डुप्लिकेट किंवा मोठ्या कॅमेऱ्यात एवढ्याच एवढा आत्ताच कॅमेरे काय काय निघाले ते, एवढा बैल असला तर एवढं बनवायचं, त्या नुसत्या बघण्यावरी समोर गेलं तर काही नसतं. तर ही ओरिजिनल आई खरोखर म्हणजे तुम्ही काहीतरी म्हणता सरळ पद्धतीनं आणि सोनं ते सोनंच असं जावत आहे. आताच कसं लोकांड असलं तर त्याला पॉलिश मारले झालं लोकांडाचं सोनंच, पण ते समोर गेलं का ते लोकांडच असतं, त्यामुळे लोक नाराज होतील तसं नाही. सगळ्या समजला आणि सगळ्याला समजला, ज्याला समजला त्यांना समजून तसंच असतं. शेवटी लय एखाद्याचं नाव व्हायला लागलं का ती माग, मग त्यानं समजून घ्यायचं की आपलं कुठं तर चांगलं चाललंय, ही डोक्यात घ्यायचं, त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. होय, फक्त मगाशी तुम्हाला सांगितलं आणि आताही मी सांगतोय की ज्या माणसानं आपल्याला उजेडात आणलंय त्याची कधी माग निंदा करू नये. त्याचं आपलं जमत नाही ना विषय कडं झाला, पण त्याचं माणसात आणायचं काय लोकांना सवय असते, ग्रुपवर टाकायचं ती बोलायचं आमकं असं केलं माझं थमकं, अरे पण त्यानं तुला किती उजेडात आणलं ही तुला कुठं माहीत आहे का? तू वैयक्तिक फोन कर त्या मालका चॅनेलद्वारेवाल्याला बोल, किंवा एखाद्या तुझं कोणाचं चुकलं आहे त्याला बोला तुम्ही, पण असं काय ग्रुपवर एकामेकाची धुनी काढणं चुकीचं असतं. ज्या माणसानं वाट दावली त्याच माणसा जरी केलं तर त्याच्या जीवाला कसं असतं. राजसाहेब मी तालमीत बऱ्याच दिवस होतो, बैल पाळला, घोडं पाळलं, रेडा पाळला, पण ज्या तालमीत आज स्वतःच्या मुलाकडं ती वाचतात लक्ष देत नाही, आज 100-100 पोर एका का तालमीत असते. आता खोसपूरला मी 12 वाजता संजो गुरू आमचं डिगंजीचं मऊचं 10 वाजतात माझं होतं, आमचं परकासाठी बाळूसाठी रावसाहेबने दिवलं, आम्ही बरेच माझं एवढंही वाचतात आहे ती, माझे वडील वारलं त्यामुळे मी इथं जाय, काय लोक म्हणणार हे कुठं तालमीत गेलता, पण त्यांना सांगण्यापेक्षा आता ते आज एक योग आला, म्हणजे मला ती कुस्तीचं तालमीचं सांगायचं नाही, पण स्वतःचं पोहार लांब ठेवतो वाचतात 50-100 पोर सांभाळा म्हणजे जोक नाही. पण ती पोहार काय करतं, 10 रुपये बसणं कुस्ती कुठंपर्यंत शिकतं 500 रुपये पण खेळत, 1000 लय झालं का लगेच दुसरी तालीम बदलली बा, त्याच्या 5-10 हजार जोड झाली का त्यानं तिसरी तालीम बदलायची, आणि त्या मागल्या वाजता मग ती योगायोगा नशिबान ती होतो महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरी झाला का ते मागल्या वाजताचं काय सांगत नाही, किंवा पूर्वी जी किस्सं काय बाबा मला लहानपणी एखाद्या वाजतानं शिकवलं किंवा बाहेर गावाला गेलो ह्या माणसात त्याचं नाव सांगणार आहे, ही माझाच वाजतात, अरे पण तुला मोठा कोणी केला, 10 रुपये जोड असल्यापासून आज 500 पर्यंत खेळलात, त्यानं सगळं तुला धड दिगलं आणि तू घडवला सगळा, आणि तू आयता मोठा झाल्यानं कोणी महाराष्ट्र केसरी करू शकतो त्याचा कुठं काय तर, पण तू जरा मागल्याचं काढ त्याचं काय हे नसतं, ती जेवढं वाजतातला मोठा पैलवान होईल तेवढं बरं वाटतं, पण गुरुला आनंद असतो कुठलाही वाजतात असतो. शेवटी काय प्रत्येक तालमी आहे त्या प्रत्येक वाजतात आहे, त्याच्या तालमीत महाराष्ट्र केसरी झाला तर खेळार शेत, म्हणजे तालमीचं उदाहरण देत नाही मी, खेळारचं आणि ही वाजतात असल्याशिवाय काहीच घडत नाही. बैल असू द्या, पैलवान असू द्या, बैलगाडी शर्यतीचा पळवणारा असू द्या, डायव्हर काय आईच्या पोटानं शिकून येईल, त्याला मार्गदर्शनच लागतं.
खिल्लार शेतकरी शान चॅनलला मुलाखत देताना वस्ताचंच का उदाहरण दिलं नेमकं? वस्ताला धरलं तरच झालं ना, गुरुनं मार्गच नाही. तू कुठेही जा महाराष्ट्रात, तू गुरुनं नाव नाही सांगणार, तुझ्या बापानं शिकवलं का आईच्या पोटातनं शिकून आला इथं? तुला कोणीतरी शिकव, आईच्या पोटातनं कोणी शिकून येत नाही. कोणीही म्हणा मी आईच्या पोटातनं शिकलो ते पाठच थापाट. एखाद्याला जर गुरु म्हणायचं असेल किंवा एखादा माणूस जर एखाद्याला गुरु म्हणत असेल खिल्लार क्षेत्रात, तर त्याला गुरु का म्हणावं किंवा गुरु का असं बोलावं? त्याच्यापासून थोडं तरी योग्य मार्ग एखाद्या तरी गोष्ट शिकला असेल ना बाबा, बैलाच पाय कसे असावं ते एखाद्या तरी गुरु. आता आमचं गुरु भारत मामा, शिवनुर्ज शिवापा, चंदोली मामा, असं बरेच. बैल कसा असावं? बैलाला कांबळ कमी असावी, पाय चांगला असावं, ते वशिन चांगलं असावं, शिंग व्यवस्थित, कपाळाच्या जागी बैलाचं ही जी तोंड आहे असं अगदी नाजूक असावं, मोठं मुचकन असावा, असं पाहिजे ना. कोणीच का तुझ्या आईच्या पोटातनं शिकून आलाय तू, तर मला म्हणायचं काय वस्ताद वस्ताचं काय मी तीनदा उल्लेख करून घेतो. जर तुम्ही आता यूट्यूब चॅनलद्वारे आमचं मी एक वर्ष झालंच तुम्ही माझ्या जवळनं सगळ्या मुलाखती घेत होता, पण कधी मी काय म्हणलो का, पण योगा योगा आला तर ती तुम्हाला पूर्ण जाणून घ्यायची होती, म्हणून एक वर्ष दिवस घालवले यात्रेत मुलाखत घ्यायची नव्हती. आणि माझ्या मनात राहून राहून व्हायचं की आपण जरा तर गुरु विषयी बोलावं का, तर त्या गुरुनं मार्ग नसतो, गुरुला कधी नावं ठेवायची नाही ती, आणि गुरुचं मार्गदर्शन पुरपूर असतं. आणि ती मगाशी माझ्यानं बोलण्यात राहिलं की लहानपणाचा जे वस्ताद असतो तू महाराष्ट्र केसरी कुठल्याही तालमी तू, पण त्या गुरुच्या पाया पड, ती गदा गुरुच्या पायावर ठेवू, तुझ्या जन्माचं स्वार्थक झालं ही महत्त्वाचं आहे. मग त्याचा किती ऊर भरून येतं तेवढं बघ, एकदा गुरुचे समाधान काय असते बघावं कोणी, त्याच्या मनात किती काळीज मोठं होतं, एवढंच मला सांगायचं होतं या चॅनलवर. कशा प्रकारे कामं केलीत आणि कधी कधी कामं केलीत आणि कोणाकोणाची कामं केलीत, कोणत्या प्रकारच्या लोकांची कामं केली? गोरगरिबाची तर जास्तच तुम्ही करता, वासरू इकता म्हणजे इकत नाही तुम्ही, पण तुमच्या चॅनलद्वारे प्रसाद होतोय की बाबा हिथं ही बैलाचं वासरू आहे, त्या गाईचं वासरू चांगला आहे. आता ही बैल आत्तापर्यंत यूट्यूब चॅनलवाली येऊन गेली, अजून कोणी त्याची मुलाखत नेली माझ्याकडे नेली नाही, फक्त तुम्ही एकदा मोहची यात्रेत आणि प्रकाश दादाकडे, पण मस्त महाराष्ट्र केसरी. आता मी म्हणण्यापेक्षा सगळ्या दुनियाला माहिती महाराष्ट्र केसरी होता, पण ती त्याच्या तालमीत, कारण काय झालं गरीबा घरचा पैलवान, आणि आज पण तीच आहे. पैलवान असू द्या, बैलवाला असू द्या, किंवा पळवणार असू द्या, जे जे गरीबाच्या घरचं आहे त्याचं नावच होत नाही. आणि एखाद्या मोठ्याचं अहो तुम्ही नुसती मरायला लागलेलं जर टाकलं ना त्याच्यावर लाईक वर लाईक, जे जे सोनं आहे त्याला कोणी विचारणार नाही, पण ते सोनं आहे ते सोनं जास्त वागावं एवढं ध्यानात ठेवा. आणि जे लोकांना तुम्ही किती जरी असं लाईक टाकून काय होत नाही, ते समोर बघितल्याशिवाय कळत नाही काय चीज आहे. पण तुमच्या चॅनलद्वारे गोरगरिबापर्यंत पोचतंय, एखाद्या गाईवाल्यापर्यंत पोचतंय, त्याचा एक मी आभार मानतो. कल्याण गाई लावणाऱ्यांचं कल्याण आहे, वासरू जलमतंय. आणि तुमच्या चॅनलद्वारे कोणी म्हणावं की राजसाहेबामुळं माझं वाटोळं झाले, त्याला मी म्हणेल तेवढं दंड देतो. किंवा माझ्या घरी तुम्ही आलाय माझी मुलाखत घेताय म्हणून मी बोलत नाही, कुठल्याच माणसाकडून होत नाही. तुम्हाला मार्ग दावलेला असतो, तुम्ही त्या कोणच्या वाटेनं जायचं ते तुम्ही ठरवायचं असतं, काटे या जायचं का सरळ जायचं, शेवटी काय जे त्याचं पैसे आहेत ते जायची नजर आहेत, तुम्ही कोणाकडे जायचं कोणाकडे नाही, कुठल्या तालमीत जायचे जायचे ठरवायचं असतं. पण ज्याला खरोखर मोठं व्हायचं आहे त्यानं एकच वाचतात, एकच माणूस चांगला निवडाव आणि त्याच्यापाशी राहावं. खिल्लार शेतकरी शान चॅनलच्या कामगिरीची काही वेळापत्रक आहे का? वेळापत्रक आहे का? अहो त्यांना काय, आता माझ्या घरी आज माझं अजून आंघोळी धारा नव्हत्या, पोरं शाळा सोडा गेलं तर राज साहेब माझ्या घरी 6 वाजता. पण एक वर्ष झालं मला कधी म्हणलं नाही ते की तुमची मुलाखत नवा दादा घ्यायची आहे, पण योगायोग त्यांच्याकडे आला रात्रंदिवस. म्हणजे आज उजडा कुठला तुमच्या चॅनलवाला तुमच्या घरी येतोय सांगा, आणि रात्री कोणाच्या घरी बघा, बरेच त्यांचे क्लिप आहेत, रात्री सुद्धा त्यांचे व्हिडिओ आहे, ते काय काय असा काय कुठला यूट्यूब चॅनलवाला घेत नाही. आता माझ्याकडे बरीच झाली, एक वर्ष झाली म्हणते ती येतो येतो तुमच्याकडे येतो. आमचं काय आम्ही जग जाहीर आहे बाबा महाराष्ट्रभर, पण असं तुम्ही जे आत दडगं पैलवान राहिली ती त्यांची मुलाखत उजेडात आणा सगळ्यांचं. मी माझं सांगणार सगळ्याच यूट्यूब चॅनलवाल्याला, खरोखर तुम्ही सगळ्यांनी तळागाळातले खिलार बाहेर काढा. आज त्यांना सोन्याच दिवस आले ती, आणि बैलगाडी क्षेत्र चालू होण्यासाठी बऱ्याच, आता कोणाच नाव घेत नाही, आमदार खासदार सगळंच मित्रपरिवार आहे ते आपलं, त्यांनी रक्ताचं पाणी करून ही नाद चालू केला. जर शर्यत चालू नसती आज आम्हाला 20 गुंठ राहणार नाही, राहायला घर नाही. तुम्ही बघताय 4 बैल दारात आहेत, 5 गोडी, 7 खिलार गाई आहेत. आज त्यांना काही यूट्यूबद्वारे दावलं नाही, त्याला योग एक दिवस येईल, आणि त्यावेळेस आपण दाव गाया किती आहेत माझ्या, किती जनावर, 17-18 जनावर आहेत आमच्या भाऊबांची. पण शर्यती चालू झाल्यामुळे मार्गदर्शन. आणि दुसरं आमचा एक ही आहे की गाय 3-3-4-4 वर्ष न उलट अशी गाबज लागत नाही बाबा,
त्या माणसाला सरळ सांगतो आमचं बायलाचं 1500 दे, गई गाब लागलं ना औषधाच पाहिजे, पण असा रिझल्ट आहे की कोणाचाही बैल भराव देणं आमच्या बैलाकडे आणायचा विषय नाही, पण आमच्याकडनं एक तेवढं गई वाचवण्याचा एक भावानी निराधारदार घेतला की लोखंड पत्रासल खाऊ द्या, त्याच्यावर आयुर्वेदिक आपलं परफेक्ट औषध आहे, तब्येत सुधारायचं आहेच. पण दुसरी गोष्ट म्हणजे जास्त गाय उलटणारी महाराष्ट्रात आपल्या परंपरा आहे, गाय वाचवायची, तर गाय वाचवायची. आणि काय लोक गाय गाब लागणार का ते वाईट मार्गाला देते, तर प्रत्येक गायवाल्याला माझं सांगणं आहे की गाय गाब लागल्यावर आमच्या औषधाचे पैसे द्या, कोणाचाही बैल भरवा, फक्त संपर्क करा. गाय का उलटतात नेमकं? गायचं काय होतं आहे, तसं गायी आल्यावर ना थोडं झाराचं किंवा गायीचा माज कमी जास्त असला तर त्यावेळेस लोक कमी माजावर जर बैल भरला गायला काय कांद, आणि एक गायवाल्याला प्रत्येक सांगणं आहे माझं, बैलवाल्याला सांगणार गाईला एकदाच बैल भरा, डबल बैल भरला का गायला व्यायाम देऊन गाई खाली होती, काय गाई कमी माजाची असली तिला त्रास होऊन ती नंतर गायला प्रॉब्लेम होतो, काय एखाद दिवस गाया पूर्ण बाद पण होते, पिशवीला ये जा म्हणजे मा ज्या त्या टायमालाच गाई भरावाय, गाई माज केला का 3 तासानंतर टेम्पोत भरा तुम्ही कुठलाही बैल भरा, फक्त गाईनं भरपूर घाण टाकावी, पाट तणून अंगावी यावावी, गाई एखाद्या जनावर उडावी, तसं झाल्यावरच गाई न्यावावी. हां, किंवा एखाद्याला निवडे निवणे. हां, काय लोकांचं कसं होतं गाय थोडी मावरली बळसली किंवा नुकळी जर वरडली तर ती लगेच चला बैलाकडे, बैलवाल्याचं काम असते गाय आलेली लावायची, मीच बैलवाला नाही कुठलाही बैलवाला असू द्या, त्या मग बैलाची टिचरणा करायची, त्या बैलाकडून गायच गाब लागत नाही, ह्याच्याकडून गायच उडत उलटते, एखादा बैलच उडत नाही, असं करू नका. सगळं जे ते मापन चालू असतं कुठल्या बैलाला नावं ठेवायची नाही ती, कारण नंदी आहे महादेवाचा, तुम्ही त्याच्यावर जगताय आम्ही त्याच्यावर जगतोय, कोणाचाही असू आपला आपला माना, कोणाचाही पार चांगलं तालमीत खेळत असलं तर त्याला चांगलं माना, चांगला बैलवाल्याला चांगलं माना. एकच डबल महाराष्ट्र केसरी, 3 केसरी, सगळंच महाराष्ट्र केसरी. आजकालचं एक सांगतो राजसाहेब तुम्हाला, सगळं डुप्लिकेट आहे, प्रदर्शन खरं राहिलं नाही, कुठलंही खरं नाही, सगळं जिथं जाईल तिथं वशील आहे, आणि शहाण्यानी बैल प्रदर्शनला नेऊन येते. आमचे अशोकदादा बलवडीची आज 13 लाखाचा बैल त्यांचा शब्द आहे, आमचं तर त्यांचा उकरणं आमचा परपंच बरोबर आहे, आम्ही तर ते नादच बंद केला आहे, फक्त चांगल्याची माती करू नका. एवढं एक प्रत्येक प्रदर्शन भरवणाऱ्या मालकांना माझं सांगणं आहे की ज्या माणसानं बैलावर गायीवर अन्याय केला त्याला ह्या जन्मात सुटी नाही, गाई आणि आई आहे, तुम्ही काही करा, फक्त गाय बैला बाबती आता काय काय चॅनलवाली तर गाईला बैल लागलेलाच व्हिडिओ टाकायला लागली का, आपली आईचा आपण करू ती गाय ही काय तुला कळतं का, कुठल्याही चॅनलवाल्याला आपण गाय माणूस वारल्यावर का गाय नेतो, गायला निवत का चारतो, आणि तुम्ही गायला बैल लागलेला हिडू टाकताय, ही कुठल्याही चॅनलवाल्यानी करून एवढं मला कळतं. तुम्ही गायला बैल भरल्यानंतर तिचा तोंडाला समोर उभा केलेलं फोटो काढा, काही करा, फक्त गाय भरवलेली हिडू ग्रुपवर कुणी ह्याच्यावर टाकून एवढं हात जोडून माझं सगळ्या बैलवाल्यांना गायवाल्यांना चॅनलवाल्यांना विनंती आहे, गाय जेवढी आबरू ती शिव टांगू नका बस. हां धन्यवाद नवनाथ दादा, तुम्ही खूप महत्त्वाचे पॉईंट सांगितले. त्याचप्रमाणात म्हणजे अजून एक महत्त्वाचा विषय की तो उदाहरणासहित आपण घेऊया, त्यामध्ये काय कोणाला म्हणजे लाजायचं घाबरायचं भ्यायचं किंवा मनात शंका त्या गोष्टी काय येणारच नाही, ज्या प्रमाणात तुम्ही मागाशी म्हटलात खिल्लार शेतकरी चॅनलनं बऱ्याच जणांची घरं वर आणली किंवा गोरगरिबांना उजेडात आणलं किंवा बऱ्याच वळू मालकां वळूंची माहिती सुद्धा आपण पोहोचवली, तर यातली काय उदाहरणं आठवत असतील तर अशी जरा ठळक आम्हाला सांगा थोडं ऐकायचं. आता सुरुवातीला पिंटू मा नाही आमचा बैल स्टार्ट तुमची माझं जसं मुलाखत तुम्ही बाबा एवढं चॅनल भारतमा माझा मुलगा आहे तुम्ही माहीत आहे तुम्ही ही घेता ही काय मला माहीत नव्हतं, पण छावणी ज्या विषयाची मुलाखत घेतली आहे म्हणलं राजसाहेब कावापासून करायला लागलं 7-8 वर्ष तर असेल कमी कमी काय बघत नाही बरं का, त्यावेळी छावणीची ही जी मुलाखत स्टार्टला मी बघितली पिंटू माळे असू द्या सलगरजी असे बऱ्याच जणांची, आता तर तुम्ही बापू दरसांची मुलाखत घेतली आहे त्याला म्हणायचं ओरिजिनल तिकुंडीच्या बैलाची खानदान बाप्पासारखा तेवढा ओरिजिनल तिकुंडीचा परिचय नाही बरं का, पण अशी बैल उजेडात कोणी आणली ती का कुठल्या आमचा परिचय नाही आम्ही त्यांच्या कधी घरी गेलो नाही, चांगलं म्हणा आता ओरिजिनल तिकुंडीचा राजा माझा शब्द गेलाय ओरिजिनल तिकुंडीचा राजा झाला तेवढाच शब्द गेलाय तुमचा अजून कोणाचं काय उदाहरण नाही, बरेच वळवाल्यांचं आहे सगळ्यांना तुम्ही उजेडात आणलं, गायवाल्यांचं तर बैलवाल्यापेक्षा तुम्ही जास्त नाव केलं आणि असंच करत राहा, असंच तुमचा चॅनल मोठा व्हावा आणि आमच्या भावांची तुमच्या कार्याला अगदी मनापासून अगदी शुभेच्छा आहे, आणि असं तुमचं कार्य वाढत जावं
गोरगरीबापर्यंत पोहोचा. एखाद्या मुलीचं लग्न झालं आणि तिचा आशीर्वाद थोडा तर तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे मुलीचं लग्न झालं पण अजून पण एकदा नाही. या संजय बाबा पुढे या. हे कटपळजीत नाव सांगा, कुठल्या बैलाचं वासरू आहे, कसलं वासरं सांग, नाव सांग. तू संजय दामोदर लोगडे कटपळ गई भरून नेलती कुठं आलत मेंढ्राकडनं, काळ्या रानला मेंढ्या घेऊन वर्षात आलतो इथं गई कटपळ.